इवन रूट कॅनल केल्ले असतात, रूट कॅनल फेल जातात इव्हेंच्युअली आफ्टर फ्यू इयर्स. रिजन मे बी मेनी, समटायम्स मटेरियल कॉम्प्रोमायज जाता, स्किल्स ऑर इवन एकदा दात इटसेल्फ ताका इन्फेक्शन चड आसता. सो इन सच केसीस देर आर अदर ट्रिटमेंट ऑप्शन लायक रूट कॅनल्स, म्हणजे रूट कॅनल्स ते परत करतात आमी, जेणे करून ते रूट कॅनलचे भितरले इन्फेक्शन आसता ते आमी परत ओपन करता, दात परत क्लीन करता आणि परत फील करता, सो दॅट इट इज अगेन अ सेकंड चान्स फॉर अ टूथ टू सर्वायव. अँड देर इज अ व्हेरी हाय प्रोबेबिलिटी मोस्ट ऑफ द टायम्स रूट कॅनल सक्सेसफूल जातात. ओके, बिकॉज आता कन्सिडरिंग दीस न्यूअर मटेरियल्स अँड मॉडॅलिटीज, रूट कॅनल सक्सेस रेट इज व्हेरी हाय. सो आमी आता सेफली पेशंटाक एडवायज करू शकता की बाबा नो, वी कॅन सेव दीस टूथ, आय कॅन टेल यू दॅट आय हॅव दीस टूथ हॅज अ गुड प्रोबेबिलिटी टू बी सेव्ड. आणि येस, यू शूड डेफिनेटली कन्सिडर रूट कॅनल ऑप्शन कम्पेर्ड टू गेटिंग इट रिमूव्ड, बिकॉज दात काडपाचें केन्नाय आमी करू शकता.